बघूया काय बघूया की गवती चहा आपण वापरला जाणारा गवती चहामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा छान सुगंध येतो याच्यामुळे आणि ह्याच्यामुळे वेगवेगळ्या म्हणजे असं आपल्याला चहा पिण्याची तलब तयार होते. खूप छान चहा होतो असा हा गवती चहा. आणि आपण जे विड्यासाठी म्हणजे जे पान खाल्लं जातं बघा, ते पानाचा इथं वेल लावलेला आहे, तुम्ही बघू शकता बघा, हे पानाचा वेल आहे. आणि ह्याला बघा, ह्याला छोटे छोटे अशी पानं पण आलेलं, आपण एक तोडूया.